नमस्कार, मी अनिल जाधव, अॅग्रोवनच्या मार्केट कट्टामध्ये आपलं स्वागत. आपण बघितलं की 2 दिवसापूर्वी केंद्र सरकारनं आयात कापूस आयातीवरील शुल्क कपात केली. जे 11% शुल्क होतं ते रद्द केलंय, म्हणजे आता आयातीवर कापूस आयातीवरती आता शुल्क नसणार आहे. परंतु हा निर्णय केंद्र सरकारने नेमका काय घेतला, आणि आपण बघितलं की मागील काही महिन्यांपासून, जवळपास 4 ते 5 महिन्यांपासून कापड उद्योग सतत मागणी करत होता कापूस आयातीला परवानगी द्या. त्यांची दुसरी काय असे मागणी होती की खूप मोठ्या प्रमाणात साठेबाजी होते कापसाची, त्यामुळे त्यावर केंद्र सरकारने कारवाई करावी. दुसरीकडे जर आपण बघितलं तर बाजारामध्ये कापसाचे दर तेजीत आहे असं म्हणावं लागेल. केवळ भारतातच नाही तर आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा कापूस तेजीत आहे, दर प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत. मग त्या या सगळ्या परिस्थितीमुळे या सगळ्या परिस्थितीत आयात शुल्क कपात केल्यानंतर नेमका उद्योगाला असेल किंवा मग कापड उद्योग आहे त्यानंतर आपल्या सुतगिरण्या यांना नेमका दिलासा कसा मिळेल याच्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. आज आपल्या सोबत चर्चेत सहभागी झाले आहेत खानदेश जिनिंग असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप जैन सर आणि असोसिएशनचे उपाध्यक्ष अरविंद जैन सर. मी आपल्या दोघांचंही मार्केट कट्टामध्ये स्वागत करतो. मी सर्वप्रथम प्रदीप जैन सर आपल्याकडे येतोय की केंद्र सरकारने हा निर्णय घेताना नेमकं एक कुठलं उत्पादनाचा कोणता आकडा कदाचित गृहित धरलेला असेल, किंवा मग आपल्या देशामध्ये आपण बघितलं की कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया असेल किंवा इतर जे काही संघटना आहेत तर त्यांनी वेळोवेळी देशातील कापूस उत्पादनाचे वेगवेगळे अंदाज वर्तविले आणि अंदाज हे कमी कमी होत गेले. आज 2 दिवसापूर्वीच असोसिएशनने जवळपास 335 लाख गाठींचा अंदाज व्यक्त केलाय. आधीच्या अंदाजामध्ये त्यांनी जवळपास 8 लाख गाठींची कपात केली आहे. तर मग या सगळ्या परिस्थितीमध्ये नेमकं उत्पादनाची परिस्थिती काय आहे देशातली? हा, प्रथम सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना धन्यवाद. हा चांगला उपक्रम घेतला आहे. कापसाचा अंदाज हा वेळोवेळी बदलत असतो उत्पन्नाचा. ज्यावेळी हंगाम सुरू झाला त्यावेळी 3 कोटी 50 लाख 60 लाख गाठीचा अंदाज बरोबर होता आणि त्या दृष्टीने सगळ्यांचं प्लॅनिंग होतं. परंतु जसा जसा सीझन वाढत गेला तसं तसं पावसामुळे आणि बोंडअळीमुळे कापसाचं उत्पन्न कमी आलंय आणि आमच्या अंदाजाप्रमाणे साधारण आतापर्यंत 2 कोटी 80 लाख गाठीचा कापूस आलेला आहे आणि साधारण 20 लाख गाठी अजून अंदाज येतील तर या सीझन मध्ये 3 कोटीपर्यंत गाठी येतील असा आमचा अंदाज आहे. आता याच्यात कोणाचं मत वेगवेगळे असू शकतात तर तो प्रश्न वेगळा आहे. हा, आता पुढचा प्रश्न काय साहेब? जर समजा आपल्या इथं 300 म्हणजे तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार जर 300 लाख गाठींचं उत्पादन असेल आणि इथे मग प्रश्न एक असा येतो की आपला हंगाम जसं जर पाहिलं तर आपण एक ऑक्टोबर मध्ये चालू होतो कापूस पावसाचा. सुरुवातीला आपण फक्त लागवड आणि सरासरी उत्पादक त्याच्यानुसार आपण एक अंदाज जाहीर करतो, म्हणजे कुठली गव्हर्नमेंट असेल किंवा उद्योग असेल किंवा मग कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया असेल. तर इथं प्रश्न असा आहे की म्हणजे ऑक्टोबर पासून जर शेतकऱ्यांचा कापूस बाजारात येतो, म्हणजे हे आम्हाला शेतकऱ्यांनी आम्ही जेव्हा शेतकऱ्यांशी बोललो तेव्हा सांगितलं की आमचा कापूस जेव्हा सुरुवातीच्या 3, 4, 5, 6 महिन्यांमध्ये बाजारात आम्ही विकतो तेव्हा एक उत्पादनाचे जे अंदाज असतात ते खूप जास्त असतात आणि जेव्हा आमचा कापूस विकून झाला तेव्हा अंदाज कमी कमी होत जातात आणि जी काही तेजी येते त्याचा लाभ शेतकऱ्यांना होत नाही. हा लाभ म्हणजे ते त्याच्या पुढचा मग व्यापारी असेल, जिनिंग असेल, सुतगिरणी असेल, कापड उद्योग असेल यांना होतो. तर सर हा जो तिढा आहे किंवा मग शेतकऱ्यांचा जो समज आहे हे आपण सुद्धा मान्य करायला काही प्रमाणात ही गोष्ट खरी आहे, तर मग हा मुद्दा नेमका इथं तयार होतो याच्यावरती नेमकं आपल्याला उत्तर कसं शोधावं लागेल? या गोष्टीशी आम्ही सहमत नाहीये की चुकीचे आकडे देऊन दिशाभूल होते. कारण ही कॉटन ऍडवायझरी बोर्ड आहे CAB, ही केंद्र सरकारची आणि टेक्सटाईल मिनिस्ट्रीची खातं आहे आणि त्याच्यात वेळोवेळी रिव्ह्यू घेतले जातात. त्यामुळे समजा कोणी जरी चूक केलं तर तिथे टेक्सटाईल कमिशनर असतात आणि पूर्ण भारतातले तज्ज्ञ असतात, जाणकार असतात, शेतकरी असतात आणि त्या हिशोबाने त्यांचा अंदाज असतो. आता राहिला प्रश्न असा की कमी झालं, आता कमी झालं याला कारण मी सांगितलं पाऊस आणि बोंडाळी याच्यामुळे कापसाचं उत्पन्न कमी झालं आहे. याच्यात कोणी जाणून बुजून असं कोणी मिसगाईड करू शकत नाही कारण आता वेबसाईटवर प्रत्येक गोष्टीची माहिती अवेलेबल आहे. शेतकरी म्हणा, व्यापारी म्हणा, तज्ज्ञ सगळे त्याच्यात तपासत असतात. समजा एखाद्याचं जाणून बुजून जर दिलं असेल तर दोषी आहे, पण आता कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया आहे, CAB आहे, केंद्र सरकारच्या अॅग्रिकल्चर डिपार्टमेंटच्या फिगर्स येतात ना, त्या याच्यावर अवलंबून असतं. सुरुवातीला
कापसाचं उत्पन्न जास्त दाखवून भाव कमी हा थोडा चुकीचा वाटतोय, कारण त्याच्या पुढे जर जास्त आवक आली आणि भाव कमी होऊ शकतात, त्यामुळे दोघ दृष्टीने आपण विचार जर केला तर कोणाचा उद्देश नसतो, हा वेळेचा नियतीचा खेळ असतो, त्यामुळे आम्ही किंवा तुम्ही कोणी सगळे हेल्पलेस आहेत. आता दुसरं असं आहे, इम्पोर्टचा जो तुम्ही प्रश्न केला की केंद्र सरकारने इम्पोर्ट ड्युटी हटवली आहे, तर याला कारण असं आहे की यावेळी भारतात कन्झम्पशन कापसाचं जे आहे 3,30,00,000 गाठीचं कन्झम्पशन भारतात होणार आहे आणि उत्पन्न 2,80,00,000 किंवा 3 कोटी जे काही येईल, त्यामुळे ऑलरेडी शॉर्टेज आहे. 20-25 लाख गाठी एक्सपोर्ट झालेल्या आहेत आणि साधारण 5.5-6 लाख गाठी इम्पोर्ट झालेल्या आहेत. आता या इम्पोर्ट ड्युटी हटवल्याने या स्पिनरला म्हणजे जे ऍक्च्युअल कन्झ्युमर आहे त्यांना एक चॉईस राहील की आंतरराष्ट्रीय बाजारातून आपण गाठी खरेदी केल्या तर आपल्याला स्वस्त मिळू शकतात किंवा लोकल खरेदी केल्या तर आपल्याला स्वस्त मिळू शकतात. म्हणजे त्या दृष्टीने आम्ही एक असं म्हणतो की म्हणजे बायर्स चॉईस आहे, तर त्याबरोबर त्याचं स्वागतच होईल की बायरलाही जर चॉईस मिळाली आणि समजा आज दुर्दैवाने म्हणा किंवा काही अडचणीमुळे आज आंतरराष्ट्रीय दर वाढलेले आहेत, त्यामुळे कापसाचं इम्पोर्ट गाठीचं किती होईल आज थोडं कठीण आहे. दुसरी गोष्ट अशी की आज तुम्ही ऑर्डर प्लेस केली त्याला साधारण 2 महिने लागतात तिकडून यायला, तेवढं यांच्याकडे स्टॉक पाहिजे जो कन्झ्युमर आहे किंवा स्पिनर आहे, तर तेवढा जर स्टॉक नसेल तर त्याला इथे लोकल मार्केटमध्येच कापूस घ्यावा लागतो. दुसरी गोष्ट अशी की ही न्यूज आल्यानंतर असं वाटत होतं की कापसाचे भाव कमी होतील, काही प्रमाणात त्याचा प्रेशर येईल, परंतु त्याचं काही प्रेशर मार्केटवर आलेलं नाहीये. आता पुढच्या काळात साधारण काही कमी झालं तर आंतरराष्ट्रीय बाजारात जर भाव गाठीचे भाव कमी झाले तरच लोकल मार्केटमध्ये भाव उतरतील, अन्यथा इम्पोर्टच जेवढा इम्पॅक्ट पाहिजे किंवा जेवढा फायदा पाहिजे तो आज अपेक्षित नाहीये. बर, अरविंद जैन सर, आता आपल्याला प्रदीप जैन सरांनी एक तिळा समजून सांगितला की नेमकं देशातील उत्पादनाची काय परिस्थिती आहे किंवा मग आता नेमकं आयात शुल्क कमी केलंय, तर आम्हाला आपल्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की आपण आयातीला म्हणजे आयात शुल्क कमी केलंय म्हणजे एका दृष्टीने आता आयात सुलभ होईल असं वाटतंय, परंतु आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे रेट काय आहेत, पुरवठा कसा आहे, हे आम्हाला आपल्याकडून जाणून घ्यायचंय. नाही, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पण कापसाचे रेट आहेत, साईड मध्येच आहेत. जे मागच्या वर्षी 90 सेंट पर्यंत कॉटन होत ते आता 140 सेंट पर्यंत आलेलं आहे मार्केट. बरोबर. हा, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पण शॉर्टेज खूप आहे, परंतु कसं आहे की काही मिलवाल्यांनी त्यांना असं लागत होतं की बाबा हे कमी गव्हर्नमेंटला पुढे मागे इम्पोर्ट ड्युटी कमी करायची आहे तसं त्यांना लागत होतं, म्हणून त्यांनी काही बुकिंग केलेलं मागच्या भावामध्ये, तर त्यांना त्याचा जरूर फायदा होईल. आजच्या तारखेमध्ये ते आजच्या इम्पोर्ट ड्युटीच्या प्रमाणे कधी खरेदी केलं तर त्यांना ते परवडू शकणार नाही, परंतु 10-15 लाख गाठी इम्पोर्ट ड्युटीमध्ये 15-1 लाख गाठी येऊ शकते असं अंदाज आहे आमचा. आतापर्यंत 35 लाख गाठी एक्सपोर्ट झालेल्या आहे आपल्या देशाच्या. बर, ऍक्च्युअल फिगरमध्ये 35 लाख गाठी झालेल्या आहे आणि 5-7 लाख गाठी आणखी एक्सपोर्ट होतील, तर 15 लाख गाठी समोर इम्पोर्ट होईल असं आमचा आता अंदाज आहे. 5-7 ऑर्डर झालेली आहे, 4-5 आणखी बुकिंग झाली, आणखी 5-7 आणखी होईल असं समजून आला आपण. तर याने काय होईल की आपल्या देशामध्ये जे लांब धाग्याचा कापसाचा जे शॉर्टेज आहे त्याचा आणि आपल्या जे इम्पोर्ट एक्सपोर्ट करण्याकरता जे कापड लागतात त्यांना पण परवडण्याकरता हे गव्हर्नमेंटने खूप चांगलं डिसिजन घेतलेलं आहे आणि शेतकऱ्यांचं कोणतंही नुकसान न होता घेतलेलं आहे. आता लोक शेतकऱ्यांचा जवळपास कापूस संपण्यात आलेला आहे आणि 30 सप्टेंबरच्या आत त्यांना एक्सपोर्टचं पूर्ण इथपर्यंत एक्सपोर्ट झाल्याशिवाय त्यांना त्याच्यानंतर वापस ते इम्पोर्ट ड्युटी लागू होऊन जाईल, तर त्यांना या पिरियडमध्ये शॉर्टेज पिरियडमध्ये त्यांना माल घ्यायचा आहे आणि हे डिसिजन खूप चांगलं आहे, इंडस्ट्री करताही चांगलं आहे, शेतकऱ्यांच्या हिशोबानेही खूप चांगलं आहे, काही कुठेच काही कोणची अडचण येणार नाही असं आम्हाला लागतंय या हिशोबाने. बर सर, आम्हाला म्हणजे एकूण शेतकऱ्यांना जाणून घ्यायला आवडेल की आत्ताच्या काळामध्ये
जर समजा आपले भारतीय आयातदार जे आहेत किंवा मग आपले जे उद्योग आहेत, आपलं जिनिंग असेल किंवा मग बाकीचे सुदगिरणी असेल, ज्यांना कुणाला कापूस आयात करायचा आहे, तर नेमका या परिस्थितीमध्ये आता कापूस कुठकुठल्या देशांकडे उपलब्ध असू शकतो? ब्राझील राहील, ऑस्ट्रेलिया राहील, नंतर आफ्रिकामधून येईल समजा सप्टेंबर पर्यंत जो माल येणार आहे तो. हा, हे 3-4 देश आहेत, त्या देशामधून येऊ शकतो. आणि सर आता आम्ही जे काही न्यूज बातम्या पाहिल्या किंवा आम्ही जे काही बघत असतो मार्केटमध्ये, तर म्हणजे आपल्या आशियातलेच आपला चीन असेल, भारत आहे, बांगलादेश आहे, पाकिस्तान आहे, यांचा वापर, या चारही देशांचा वापर यंदा वाढलेला आहे. आणि ते या चारही देशांमध्ये तसं पाहिलं तर उत्पादन कमी आलेलं आहे. तर मग आपल्याला जे काही आयात शुल्क कमी केलं तर या चारही देशांच्या आधीपासून एक स्पर्धा होतीच, कारण भारतातून गाठी आयात करणं हे बांगलादेशला अमेरिकेपेक्षा सोपं होतं, कारण अमेरिकेतून कापूस आयात करणारा खर्च असेल किंवा होणारा उशीर असेल, त्यामुळे बांगलादेश आपल्याकडून कापूस घेत होता. परंतु आता आपल्याला कापूस आणायचा आहे, तर मग ह्या तिढ्यामध्ये एक स्पर्धा वाढेल का या चारही देशांमध्ये? नाही, काही वाढणार नाही. आपला आपल्या इथून आता पण बांगलादेशला माल जातोय, कंटिन्यू जातोय साहेब. हा तो बांगलादेशमध्ये जाणारा माल इकडचा जात राहील, तिकडचा काही लांब दागव्याचा माल ज्याच्याकडे सवड राहील पैशाची फॉरेन करन्सी मध्ये तो आणत राहील. म्हणजे आपल्या एक्सपोर्ट बंद नाही, इम्पोर्ट चालू राहील, दोन्ही गोष्टी आपल्या चालत राहतील, काही त्याच्यामध्ये अडचण नाही साहेब. इथून आहे आपल्या आपल्या भुसाळहून अकोल्याहून कंटिन्यू रॅक भरून भरून बांगलादेशला माल जातोच आहे, असं काही अडचण नाही साहेब कुठपर्यंत. आणि व्हिएतनाम चालू आहे, सर्व एक्सपोर्ट चालू आहे, एक्सपोर्टला मनाई नाही आपल्या भागामध्ये. बरोबर. प्रदीप जैन सर, मला आपल्याकडे यायचंय की आता गव्हर्नमेंटने आयात, आता तुम्ही आधीच सांगितलं की असं वाटत होतं की देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचे दर तुटतील किंवा कमी होतील, परंतु तसं झालं नाही. उलट असं झालं की गव्हर्नमेंटने आयात शुल्क कमी केल्याबरोबर तिकडे आंतरराष्ट्रीय जे वेगवेगळे बाजार आहेत, आयसी असेल किंवा ते चायनाचे बाजार असेल, याच्यामध्ये रेट वाढले होते. कालच्या तारखेला मला तर वाटतं 155 सेंट पर्यंत स्पॉटचे रेट गेलेले होते. जे जाणकार सांगतात की हा रेट म्हणजे भारताने आयात शुल्क कमी केल्यामुळे ते रेट वाढले होते. तर मग या परिस्थितीमध्ये एक भारतीय शेतकऱ्यांना, म्हणजे विशेषतः आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांचं एक कालपासून असं कमेंट चालू झाले अॅग्रोनकडे की आमच्या कापसाला रेट काय मिळतील, भविष्यामध्ये एक कापसाचा बाजार भाव कसा राहू शकतो, आम्ही लगेच कापूस विकावा का थांबावा, आपण एक काय सल्ला द्याल शेतकऱ्यांना? आता हा जो प्रश्न जो झालेला आहे की आयात शुल्क कमी केल्याने भारतात आवक वाढेल, पण आता अरविंद भाईने जे सांगितलं की जी आयात होणार आहे ती एक्स्ट्रा लॉंग स्टेपल आहे, 32-33 ज्याची स्टेपल लेंथ आहे, आणि त्याची गरज स्पिनिंगला म्हणा, निटिंग विविंग जे काही त्यांच्या इंडस्ट्रीज आहे, त्यांना त्या क्वालिटीचा कापूस लागतो. त्यामुळे आपल्या लोकल कापसावर किंवा भावावर काही मोठा विषय परिणाम घडून येणार नाहीये. आता राहिला पुढचा प्रश्न की शेतकऱ्यांच्या दृष्टीने, तर शेतकऱ्याच्या दृष्टीने चालू हंगाम हा संपलेला जवळपास आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान याच्याने काही व्हायचं असेल ते काही होणार नाहीये. तिसरी गोष्ट, आता पुढचा हंगाम आहे तर सरकारने ही जी सूट दिली आहे सप्टेंबर एंड पर्यंत दिलेली आहे, म्हणजे ऑक्टोबर पासून पुन्हा इम्पोर्ट ड्युटी लागेल. त्यामुळे तो जी भीती आहे की बाबा पुढच्या वेळी इम्पोर्ट ड्युटी नाही म्हणून आपण आयात करू, ते सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, अरविंद भाईने जे सांगितलं तो योग्य निर्णय आहे. शेतकऱ्यांचं कोणतंही त्यांना इंटरेस्ट काही मारला जाणार नाहीये, इंडस्ट्रीच्या दृष्टीने फायद्याचं आहे आणि भारताच्या टेक्सटाईलच्या दृष्टीने योग्य निर्णय आहे. आणि टाइम पिरियड दिलेला आहे सप्टेंबर एंड, त्यामुळे ऑक्टोबर पासून जो कापूस येईल त्याला शेतकऱ्यांना काही फरक पडणार नाहीये. आता राहिला पुढचा प्रश्न की शेतकऱ्यांचा जो सगळ्यात मोठा आहे की पुढच्या वर्षी काय भाव राहतील कापसाचे, बरोबर, हाच मोठा प्रश्न आहे की ऑक्टोबर पासून नोव्हेंबर पासून किंवा जेव्हा कापूस हंगाम येईल. तर जाणकारांचं असं मत आहे की MSP किती राहील याच्यावर कापसाचा भाव राहील आहे. आता समजा आपण आज 6,000 बेस धरला MSP, तर आजच्या कॅल्क्युलेशनच्या किंवा आजच्या अंदाजाने 8,500 ते 9,000 रुपयापर्यंत कापसाला सुरुवातीला भाव मिळेल, सुरुवातीला पुढच्या हंगामात, पुढच्या हंगामात एक चांगला चांगला संकेत आहे. आणि म्हणजे आता आम्ही हा 10,000 पण आता आम्ही जर 10,000 सांगितलं लोक थोडं पॅनिक होऊन जातील, म्हणून आम्ही 9,000 पर्यंत सांगतोय. आणि दुसरी गोष्ट, सुदैवाने पावसाचा अंदाज चांगला आलेला आहे,
पाऊस जर वेळेवर झाला तर 10 ते 15% कापसाचा पेरा वाढेल. आणि कापसाचा पेरा वाढला आणि उत्पन्न जर झालं तर पुढच्या वर्षी आपण जो 3 कोटी 30 आहे तर शुअर आपण 4 कोटी गाठी आपण म्हणजे कल्टिवेट आपल्याकडे उत्पन्न होऊ शकतं. 4 कोटीमध्ये 3.5 कोटी गाठी आपलं लोकल कन्झम्पशन राहील. ही खूप चांगली गोष्ट आहे की पहिले जे 2.8 कोटी 3 कोटी 3 कोटी 20 लाख आहे तर पुढच्या वर्षी 3.5 कोटी गाठी आपल्या भारतातलं स्पिनिंग मिलचं कन्झम्पशन राहील. 25-30 लाख गाठी इम्पोर्ट होतच राहणार आहे आणि एक्सपोर्ट होत राहणार आहे. आणि तसं पाहिलं तर कापसाचं पुढचं पिक्चर आमच्या दृष्टीने खूप चांगलं आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगलं राहील, जिनर्सच्या दृष्टीने सुदैवाने चांगलंच राहील, स्पिनिंग व्हील आल्याने चांगलं राहील. इम्पोर्ट एक्सपोर्ट जे काही आहे ते आज आमच्या दृष्टीने प्रॉस्परस आणि चांगलं हंगाम राहील असा आमचा अंदाज आहे. आणि आम्ही अशी आशा करतो आणि देवाला प्रार्थना करतो की चांगलं व्हायला पाहिजे. अगदी बरोबर, म्हणजे सगळ्यांनाच अशी आशा आहे की काही झालं तरी शेतकऱ्यांना चांगलं झालं पाहिजे, कारण प्रत्येक हंगामामध्ये शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगलंच राहणार आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने कारण मी सांगतो आता आमच्या खान्देशमध्ये कॅश क्रॉप हा कॉटनच आहे. बरोबर. आणि या वर्षी आमच्या असोसिएशनच्या मार्फत किंवा आमच्या याच्यात येतात आम्ही शेतकऱ्यांना कापसाचं उत्पन्न कसं वाढेल याच्याकरता वर्कशॉप घेतो, म्हणजे लोकांना मीटिंग घेतोय. अरविंदभाईंनी क्रांती सर यांना बोजवडला बोलवून 2-2 हजार शेतकऱ्यांना आम्ही मार्गदर्शन केलंय. कारण शेतकऱ्याचा भावापेक्षा उत्पन्न जर वाढलं तर त्याला कमी एकरेज मध्ये कमी यील्ड मध्ये या भावात आरामशीर परवडेल. समजा 5 क्विंटल 10 क्विंटल कमीत कमी जर आलं 8,000-9,000 रेट आला तर 90,000 रुपये 35-30 हजार तर साधारण 4-5 महिन्यात कापसाशिवाय उत्पन्न मिळणार नाहीये. आणि आमच्याकडे तर असा अंदाज आहे की शेतकरी वाटच पाहताय, फक्त या सरकारने आमच्याकडे थोडी बंधन टाकली आहे पिंक बोलवर्मच्या दृष्टीने की जूनच्या 1st वीक मध्ये सोईंग करायची आहे. त्यामुळे आज मार्केटमध्ये ऑफिशियल बियाणं उपलब्ध नाहीये. ऑफिशियल सरकारच्या लोकल दुकानावर पण काही लोक काय करताय, काही गुजरात मधून किंवा आंध्र तेलंगणा मधून बियाणे आणताय आणि ते साधारण 5 मे 10 मेच्या सुमारास पेरतील. त्याला काही इलाज नाही. बरोबर. अरविंद जैन सर, आता प्रदीप जैन सरांनी देशातील जे काही आपला परिस्थिती आहे कापसाची किंवा रेट काय राहू शकतात त्यांनी बोलता बोलता पुढच्या हंगामाबद्दल थोडीफार माहिती सांगितली. आम्हाला आपल्याकडून हे जाणून घ्यायचं की आता आपल्याकडे कापूस येईल, म्हणजे आता यायला सुरुवात होईल, परंतु आता सध्याचे जे रेट आहेत आंतरराष्ट्रीय बाजारातले असेल किंवा मग आपल्या स्थानिक बाजारातले असेल, आम्ही जेव्हा काल काही लोकांशी बोललो तेव्हा त्यांनी असं सांगितलं की जे आंतरराष्ट्रीय बाजारातले दर आहेत तर तिथले दर आणि आपल्या इकडे आयातीचा खर्च हे जर आपण दोन्ही पकडले तर स्थानिक दर आणि तो कापूस दोन्ही कापसाचे दर आपल्याला जवळपास समान पडतील. तर नेमकं आपण हे कसं बघता की म्हणजे जर असं असेल तर मग आयात खरंच होईल का आपल्याकडे एवढी कापसाचे? आता मालाच्या शॉर्टेज प्रमाणे 10 ते 15 लाख गाडी आयात होती असं सांगितलं मी आपल्याला पहिले सांगितलं होतं की 5-6 लाख गाडीचं बुकिंग ऑलरेडी झालेलं आहे आणि जवळपास 15 लाख गाडीचं आणखी इम्पोर्ट होऊ शकतं असा आमचा अंदाज आहे. आणखी आणि सीआयने सुद्धा तोच इम्पोर्टचा दाखवलेला अंदाज की 15 लाख गाडी आणखी इम्पोर्ट होतील. आपल्या सीआयच आपल्या 8 दिवसाच्या इथे क्रॉप कमिटीच्या मिटिंग पूर्वी तेच आलेलं आहे की जवळपास सर्व मिळून 20-22 लाख गाडी इम्पोर्ट होतील. त्याच्यामध्ये 6-7 लाख गाडीचं कमिटमेंट ऑलरेडी झालेलं आहे. बरोबर. पण मग सर आता प्रदीप जैन सरांनी असं सांगितलं की आपली जी आपला जो वापर आहे तर तो वाढलेला आहे यावर्षी, तर मग हे शॉर्टेज पुढच्या वर्षीपर्यंत तसंच चालेल का? की म्हणजे प्रदीप जैन सरांनी आपल्याला जे सांगितलं की पुढच्या हंगामामध्ये सुद्धा कापसाला चांगले दर राहतील तर मग या शॉर्टेज हा जो कापसा शॉर्टेज आहे हा गृहित धरूनच सरांनी हे आपल्याला स्टेटमेंट केलंय का? तुम्हाला एक सांगतो साहेब, शॉर्टेज म्हणण्यापेक्षा कापसाचे बेसिक रेटच वाढलेले आहे. तो आता आपण समजून झाला की तुम्हाला आता समजा आज 150 रुपये किलो शेंगदाणा तेल विकलं जातोय 2-2.5 रुपये किलो, तर बेसिक रेट वाढलेले आहे. त्यामुळे सरकी वाढलेली आहे, हे सर्व वाढलेलं आहे. जवळपास कापसाचा MSP काही राहो 10,000 पेक्षा कापसाचे भाव कमी निघणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये.
एक गोष्ट, कारण की कापसाचं कन्झम्पशन पूर्ण देशामध्ये वर्ल्ड वाईड वाढलेलं आहे. दुसरी गोष्ट, या आपल्या ज्या कॉटन मध्ये जे आहे कपड्याचं दोन टाईपचे कपडे निघतात, एक पॉलिस्टर यार्न आणि एक कॉटन कॉटन कॉटनचा कपडा निघतो. पॉलिस्टरचा यार्नचा खर्च ते सर्व क्रूड ऑइल वरती राहते, क्रूड ऑइलचे भाव वाढलेले आहेत, त्यामुळे कॉटनचे भाव कमी होऊ शकणार नाही. क्रूडचे भाव चांगले आहे ना, त्यामुळे क्रूडमुळे पॉलिस्टर महाग राहील आणि कॉटन त्यामुळे महाग राहणार आहे. तर कॉटनचे भाव कोणत्या परिस्थितीत कमी निघणार नाही, 10-11 हजार जे कापसाचे भाव पुढच्या वर्षी सुद्धा राहतील. फक्त सरकारला आमची एकच विनंती आहे की दिवसेंदिवस शेतकऱ्यांचा जो यील्ड कमी होत चाललेला आहे, मोनसांटो कंपनीने जे टेक्नॉलॉजी नवीन देण्याचं त्यांनी हे करायला पाहिजे होतं, किंवा आपल्या शासनाने अशी का असं काहीतरी द्यायला पाहिजे की कमीत कमी 4 ते 5 महिने बोलगाड आला नाही पाहिजे, आपलं हे नाही आलं पाहिजे, आपल्या बोंडाळी आली नाही पाहिजे, तर ते उत्पन्न वाढेल. दिवसेंदिवस आपलं उत्पन्न कमी होत चाललेलं आहे, त्यामुळे आपलं नुकसान होत आहे. पहिले आता पंजाब सारख्या देशा राज्यामध्ये सुद्धा बोंडाळीमध्ये क्रॉपची खूप कमतरता आलेली आहे, तर सरकारने याच्यावरती खूप लक्ष द्यायला पाहिजे. मागे आता 12 तारखेला पण उपराष्ट्रपती साहेबांच्या सोबत मीटिंग झाली, तेव्हा पण त्यांनी ते सांगितलं की शास्त्रज्ञ लोकांनी याच्यावर मेहनत करून BT2, BT3 एक्सपान्शन नवीन एक्स्ट्राचं मॉडेल लिहून आणि चांगल्या पिशवाई मिळून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, या पद्धतीने नियोजन झालं तर सर्व ठिकाणी चांगलं राहील असं आमचं म्हणणं आहे. अगदी बरोबर प्रदीप जैन सर. आता अरविंद जैन सरांनी म्हणजे तुम्ही जे सांगितलं सरांनी तेच सांगितलं, आणि तसं जर पाहिलं तर जे शेतकरी कार्यक्रम बघतील किंवा बघत आहेत तर त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे की विशेषतः कापूस उत्पादकांसाठी की तुम्ही दोघांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की आपल्या देशामध्ये कापसाचा बेस रेट वाढलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पुढच्या हंगामामध्ये सुद्धा एमएसपी पेक्षा जास्त रेट मिळेल. जैन सर, मला आपल्याकडे एक शेवटचा प्रश्न घेऊन यायचा आहे की जे आता थोड्याफार शेतकऱ्यांकडे कापूस शिल्लक आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांची आर्थिक क्षमता आहे असंच म्हणावं लागेल की त्यांनी कापूस ठेवलेला आहे पाठीमागे, तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन कराल की म्हणजे त्यांनी थांबायला पाहिजे, कापूस बाहेर काढायला पाहिजे? बघा, आजच्या तारखेमध्ये कापसाचे भाव चांगले आहे आणि त्यांना विकायचं असेल तर विकलं तरी काही हरकत नाही, थांबलं तरी काही नुकसान होणार नाही, जेवढे थांबतील तेवढा त्यांना पैसे वाढूनच मिळतील हे मला लागतंय. मी मागच्या 2 वर्षापासून अॅग्रोवर मध्ये मी 1.5 वर्ष चंद्रकांत जाधव साहेबांना पण माहिती आहे, मी जुलै महिन्यामध्ये पण सांगितलं होतं की शेतकऱ्यांनी आरामशीर कपाशी विकायला पाहिजे, कपाशीमध्ये तेजीच आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत कोणत्याही कपाशीमध्ये भाव कमी होणार नाही. त्यांनी माल त्यांच्या हिशोबाने त्यांच्या मर्जीने विका, काही प्रॉब्लेम नाही, भाव वाढतच राहणार आहे. अगदी बरोबर प्रदीप जैन सर, आपलं काय म्हणणं आहे? नाही, माझं म्हणणं असं आहे की ज्याची क्षमता आहे नुकसानची किंवा साठवण्याची किंवा पैसे अटकवण्याची, त्यांनी जरूर वाट पाहावी. पण आता एखाद्याला जर पैशाची गरज असेल तर हा रेट आहे हा काही म्हणजे अयोग्य नाही, चांगला भाव आहे, तर तो वैयक्तिक आणि त्या पातळीवर त्यांनी निर्णय घ्यावा असं आम्ही काही सांगू शकत नाही की पुढे सांभाळा. पण एक एमएसपी पेक्षा डबल भाव आजच्या तारखेमध्ये आहे. आज एमएसपी 6 हजाराची आहे, आज चांगल्या कापसाचे भाव चांगल्या प्रति कापसाचे भाव 12 हजाराचे आहे. आता डबल भाव याच्यानंतर त्यांना आता त्यांनी विचार करायला पाहिजे की त्यांना किती भाव पाहिजे. बस हे सांगून अगदी बरोबर आपली वेळ संपत आली सर, आपण आज इथे थांबूयात. प्रदीप जैन सर आणि अरविंद जैन सरांनी अगदी म्हणजे आपण ज्या उत्तरासाठी किंवा ज्या मार्गदर्शनासाठी हा कार्यक्रम घेतला होता त्यांनी अगदी आपल्याला ती सगळी माहिती सांगून दिलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना तर त्यांनी पुढच्या हंगामाबद्दल सुद्धा प्रेडिक्शन सांगितलं. आता पुढच्या हंगामामध्ये नेमकं लागवड किती होईल, शेतकऱ्यांना कापूस किती मिळेल हा पुढचा भाग आहे. परंतु अरविंद जैन सरांनी हे सांगितलं की हा दर कापसाच्या शॉर्टेजमुळे नाही तर हा कापसाचा एक बेस रेट वाढल्यामुळे झालेला आहे, इतर ज्या कम्युनिटीमध्ये तेजी आली त्याचा परिणाम आहे. प्रदीप जैन सरांनी आणि अरविंद जैन सरांनी शेतकऱ्यांना असं आवाहन केलं की हा दर सुद्धा चांगला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा कापूस तेजीतच राहील, कापसाचे रेट कमी होणार नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपापल्या परीने एक निर्णय घ्यावा की कापूस विकायचा किंवा ठेवायचा.
मी मान्यवरांचे आभार व्यक्त करतो. प्रदीप जैन सर आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपलेही धन्यवाद. अरविंद जैन सर आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपलेही धन्यवाद. आम्हाला यापुढे असाच वेळ देत राहा की जेणेकरून शेतकऱ्यांना एक अचूक माहिती मिळत राहील बाजाराविषयी किंवा पिकाविषयीची. धन्यवाद सर. आपलेही धन्यवाद. आपण नेहमी उपक्रम चांगले घेतात, आम्हालाही आनंद येतो. धन्यवाद सर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.